कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या बिणगा ग्रासिम इंडस्ट्रीजच्या वयनिवृत्ती कामगाराक थकबाकी दिवूंक टाळाटाळ. निवृत्ती कामगारालो आरोप. कारवार तालुक्याच्या बिणगा ग्रासिक इंडस्ट्रीजच्या निवृत्त 40 ज्येष्ठ कर्मचाऱ्यांनी थकबाकी वेतन बॅक वेजस दिवूंक टाळाटाळ केल्ल्यान आपले दुःख प्रसार माध्यमां मुखार मांडले. गेल्या 5 महिन्या फाटी 21 मे 2025 दिसा मान्य हायकोर्टान आणि सुप्रीम कोर्टान वयोनिवृत्ती प्रकरणात कार्मिका बाजून निकाल दिवन थकबाकी वेतन दिवूंक कंपनीक आदेश दिल्लो. जाल्यार आज पर्यंत कंपनीच्या कार्यकारी मंडळान कोर्टाच्या आदेशाचे पालन न करता निवृत्ती कामगारांचेर अन्याय केला असो कार्मिकान आरोप केलो. एडिशनल अटी आणि फुल अँड फायनल सेटलमेंट बॉन्डाचेर सही केल्यानंतर मात्र वेतन दितले म्हणजे कंपनीचे कानुना भायर असो कार्मिकान आरोप केलो. कार्मिकान 30 ऑक्टोबराक HR विभागाक मनवी पत्र दिवूंक गेल्यार मनवी पत्र स्विकारूंक आणि कंपनीच्या मुख्यस्थाक भेट घेवंक अवकाश दिलो ना अशे असमाधान व्यक्त केले. न्यायालयाच्या आदेशाचो गौरव करून कसलीच अटी घालनासतना थकबाकी वेतन ताबडतोब दिवचे अशे ग्रासिम इंडस्ट्रीच्या मॅनेजमेंटाक वयोनिवृत्ती कामगारान पत्र दिला. आमगे संसार आसा, जीवन जगचे कश्टकर जाला, भुरग्यां शिक्षण, बँक कर्ज आसा. न्यायालयाच्या आदेशा प्रमाणे थकबाकी वेतन दिले ना जावन हे कामगार संकटात आसात म्हूण कामगारान आपले दुःख व्यक्त केला. पळोवया इंडस्ट्रीचे मॅनेजमेंट ह्या कामगाराक आज तरी न्याय दिता कितें हे पळोवचे पडटले. ಸಿಗಬೇಕಾಗಿದೆ ನ್ಯಾಯಬದ್ಧವಾಗಿ ಅಷ್ಟು ನಾವು ಪಡ್ಕೊಳ್ಳೇಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಟೆಕ್ನಿಕಾಸ್ಟ್ ನಾವು ಯಾವುದೇ ಒಂದು ಕಂಡೀಷನ್ಗೆ ಮುಂದೆ ಒಪ್ಪೋದಿಲ್ಲ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದಾಗಿದ್ದೀವಿ. ನಮ್ದು ಯಾವುದೇ ಯೂನಿಯನ್ ಇಲ್ಲ. ನಮ್ಮದು ಸಮಿತಿ ನಾವು ಒಂದು ನಿವೃತ್ತ ನೌಕರ ಸಮಿತಿ ಅಂತ ನಾವೇ ಒಂದು ರಚಿಸಿಕೊಂಡು ಏನು ಅನೌಪಚಾರಿಕ ಸಮಿತಿ ಇದು. ನಮ್ದು ಯಾವುದೇ ಲೆಟರ್ ಇರೋದಿಲ್ಲ, ನಮ್ದು ಯಾವುದೇ ಹಣಕಾಸಿನ ಹೊರ ಇರೋದಿಲ್ಲ. ಅನೌಪಚಾರಿಕ ಸಮಿತಿ ಇದ್ದರೂ ನಾವೆಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಇದನ್ನು ಅವ್ರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಏನು ಆದೇಶ ಇವತ್ತು ಏನೋ ಆದೇಶ ಕೊಟ್ಟಿದೆ ಆದೇಶ ಪರಿಪಾಲನೆ ಮಾಡಿ ಅಂತ ಇಷ್ಟೇ ನಾವು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. खबर सांगता हरीश नाईक. गेरसोप्पा सुळे मुर्की वळणा लागी अपघातात एकट्याले मरण. कारवार. गेरसोप्पा सुळे मुर्की वळणा लागी जाल्ल्या मोठ्या अपघातात एकट्याले मरण जाल्ली घटना घडली. ही घटना गेरसोप्पा सुळे मुर्की वळणा लागी नियंत्रण सुटिल्यान इको वाहनाक बसान धडक दिली. या धडकेत कारीत आशिल्ल्या 7 जणांपैकी एकट्याले मरण जाले. या अपघातात बस आणि कारीमधल्या धन 50 जण प्रवासी जखमी जालात. जखमीपैकी 8 जणांची प्रकृती गंभीर असून तेमकां मणिपाल आस्पत्रेत दाखल केला. बसात 90 पेक्षा जास्त प्रवासी आशिल्ल्यान हो अपघात जालो अशें प्राथमीक अंदाज व्यक्त केला. प्रवासी टेम्पो पलटी. कैगा प्रकल्पाचे 16 कामगार जखमी. कारवार. कारवारच्या कैगा प्रोजेक्टात काम करचे कामगार आपली रात्रपाळी करून मल्लापूर टाउनशिपात वयतना खाजगी टेम्पो पलटी जावन 16 कार्मिक जखमी जाल्ली घटना सोमारा सकाळी 9:15 सुमार घडली. ही दुर्घटना वाहन चालकाले नियंत्रण चुकून टेम्पो रस्त्या बाजून पलटी जावन वाहनाची तोडमोड जावन हानी जाला.
अपघातात जखमी जाल्ल्या 16 कार्मिकांक स्थानिक आणि सहपाठ्याल्या सहाय्यान ताबडतोब कारवार किम्स आस्पत्रेत दाखल करून जखमीचेर प्राथमीक उपचार केले. सगळ्या जखमीक ल्हान सावन किरकोळ जखम जाल्ले असून सुदैवान जिवीतहानी काय जाल्ली ना हे सुदैव. घटनास्थळार मल्लापूर पोलिसांनी परीक्षण करून प्रकरण दाखल केला. टेम्पो क्रेनच्या सहाय्यान काढलो. पुढे तपास पोलीस करतात असे माध्यमांक कळयला. जोडा तालुक्यातल्या रामनगर वाठारात हत्तीचो धुमाकूळ, शेतकऱ्याक भात पिकांचे मोठे नुकसान. कारवार. जोडा तालुक्यातल्या रामनगर वाठारात हत्तीच्या कळपान शेतकऱ्याक भात पिकाचे मोठे नुकसान झाले असा. रात्रीच्या वेळार अंदाज 5 हत्तीचो कळप शेतात घुसून भात पिकांचे नासधूस करती आशिल्ल्यान या वाठारातले शेतकरी भयभीत जालात. या भया लागून रात्री वेळार आता शेतकरी भात पिकांची राखण करच्याक शेतात वयतेना. आयतार सकाळी हो हत्तीचो कळप रामनगर हांच्या गणेश गल्ली वाठारात घुसलो आणि लागींच आशिल्ल्या शेतात घुसून भात पिकांचे मोठे नुकसान केले. या घुसखोरीत युवराज मनोहर खापने, अन्नपूर्णा जयवंत देसाई, नारायण चापळकर, जानू मिराशी, भाऊराव देसाई या शेतकऱ्याक भात पिकांचे मोठे नुकसान झाले असा. या घटनेनंतर शेतकऱ्यान रान विभागाकडे पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाईची मागणी केली. स्थानिक ग्रामस्थान हत्तीचो कळप परत रानात धाडण्यासाठी रान खात्यान तत्काळ उपाययोजना करची अशी मागणी केली. आज पहाटे सकाळी 3च्या सुमारास एक 7 हत्तीचा कळप इकडच्या वरच्या बाजूनं गावातनं आत आमच्या शेतामध्ये घुसला सकाळी पहाटे आणि बरेच आमच्या शेतामध्ये नुकसान केलेले आहे. आणि प्राण्यांना जंगलामध्ये मुबलक असं अन्न न मिळाल्यामुळे प्राणी शेतामध्ये आणि गावामध्ये येत असतात. त्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं दुर्लक्ष आणि त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आकेशीचं भरमसाठ लागवड केल्यामुळे जंगलामध्ये गवताची काडी पण उगवत नाही. त्यामुळे प्राणी सगळे 90% जंगल असल्या कारणानं 10% फक्त शेती आणि मनुष्यांचं जमीन असल्यामुळे इकडेच्या प्राणी सगळे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या चुकीच्या धोरणामुळे प्राणी शेतात आणि गाव वस्तीमध्ये येत आहेत. याबद्दल त्यांच्यानी गरीब लोकांचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटनं योग्य ती हे नुकसान भरपाई द्यावी ही मी सरकारकडे विनंती करत आहे. केन्ना येयल्ले हत्ती तू हत्ती केन्ना येयल्ले? हत्ती सकाळी पाटे येयल्ले. मग चाराक हे आमच्या शेतामध्ये काहीतरी चाराच्या टायमाक पोचलेले ते. कितें केलं? कोणी बघून आम्हाला दुसऱ्यान सांगले आणि आम्ही येऊन शेतात बघल्या शेतातून बाहेर सरून गेले ते. कितें काय नुकसान केल्लें आसा? आणि इकडे सगळे आमचे शेताची नुकसान केल्ली आसा ते गव्हर्मेंटान येऊन तेंच्यांनी चौकशी करूं जायी. कितले हत्ती आसा ते? 5 आसा अशें म्हणटात. आमी काय दोळ्यांनी बघूना पूण एक बारीक आहा अशें म्हणटात. तर ह्या सायडीक भागात कितल्या शेतकऱ्यांचे नुकसान केला? काय तरी 7-8 लोकांचे नुकसान केला. आता 2-3 दिवस इकडे आहा ते म्हणजे आडाळे घातले हेतून शितोड्या घातले. कालची राती परत आणि शितोड्या गेले ते परत शितोड्यासून आता हे आमच्या रामनगराचे हेतूर घुसले सकाळी. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज.
मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.